तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्वजित, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर। तर मित्रांनो, काकूंचा आज एक नवीनच व्हिडिओ आलेला आहे ज्याचं टायटल आहे तर स्मिता सातपुते का पत्ते पत्ते काय माहिती खेळायचे असतील हे जाणून घ्या, समजदार लोक समजू शकतात। धन्यवाद। तर मित्रांनो, मला तर वाटते माझ्या डोक्याची काही कमी नाही, त्यामुळे मी समजदार आहे। तर तुम्ही देखील समजदार असाल तर घ्या जाणून हे पत्ते का। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना। हाँ, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र। कोटी प्रणाम। आज मी बोलणार आहे तुम्हाला एक गंभीर विषय म्हणजे गंभीर विषय आहे। तसा तर हसायचा विषय आहे, पण गंभीर विषय आहे तो। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल। अहो, गंभीर विषय आहे तर लवकर सांगा ना। खरं तर मला पण फार उत्सुकता झाली आहे की असा कोणता गंभीर विषय झालाय। पहिली बात तर म्हणजे मला हसायचं आलं पहिली बात, कारण की मी आज शब्द ते बोलणार आहे, स्मिता का पातते। हे कुणी जाणून घेतलं? गुड क्वेश्चन, यू आर अ गुड। आईला, हे तर खरंच आहे की मी आजपर्यंत 4 व्हिडिओ बनवले, पण कधी सुद्धा जाणून घ्यायचं बघितलं नाही की स्मिता का पाहते। कधी वाटायचं पैशासाठी पाहत असेल तर कधी वाटायचं लोकांसाठी पाहत असेल। तर चला मित्रांनो, ही स्वतःनंच सांगते की स्मिता का पाहते, तर मग चला बघूया का पाहते। स्मिता सातपुते यमी यमी राणी। यमी यमी राणी ही काय कोणती नवीन डिग्री आली का महाराणीमध्ये? मुंबईची राणी मला बोलतात। कोण बोलतंय? नाही, मला सांग तुला कोण बोलतंय मुंबईची राणी? अगं, तुझ्यासारख्या पादणाऱ्या बाईला जिला स्वतःचं टायटल सुद्धा नीट टाकता येत नाही, व्हिडिओत सांगितलंय मी का पाहते आणि टायटलमध्ये लिहिलंय मी का पत्ते, आणि तू मुंबईची राणी। शी, लानत है तुम लोग पे, लानत। शी, तुम्हाला असं वाटत असेल की स्मिताला खरंच प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही मला दवाखान्यात घेऊन जावा, माझ्या पोटाचा एक्सरे करा, तेव्हा तुम्हाला कळेल की मी हे मुद्दाम नाही करत। अय उलटा मेंदू, अगं एक्सरे हाडांचा काढला जातो, आतमधल्या ऑर्गन्सचा नाही। आणि तरी जरी तुझ्या ऑर्गन्सचा एक्सरे काढला तर आतमध्ये काय दिसत? पादानं भरलेले फुगे जे तू लाईव्ह स्ट्रीमवर सोडत राहते। यू आर राईट ब्रो। आणि जरी तुला कोणी डॉक्टराकडे नेलं तर काय सांगल की बाबा हिच्या पोटात पादाचे फुगे आहेत जी बिनमोकार कधी पण सुटतात। हे ऐकून डॉक्टर 2 चपला स्वतःच्या तोंडात हाणील आणि 4 चपला तुझ्या तोंडात हाणल। भगवान, सबको पादने को आता है, सलमान खान भी पादत आहे ना। ये वाह जनता, वाह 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 वाह। का तर मी गरीब आहे म्हणून तुम्ही मला लावत होता, आणि सलमान खान हसला पादला तर तुम्ही त्याला हसताय, टाळी वाजतात। कोई सेंस है इस बात की? सलमान खान हसला ठीक आहे, पण सलमान खान पादला कधी आणि कोण आहे तो महापुरुष जे सलमान खान पादल्यावर टाळ्या वाजवित होता? तर यार मित्रांनो, या काकूचं म्हणणं असं आहे की यांना प्रॉब्लेम असल्यामुळे या पादत्यात। तर आहो काकू, पाद येत असेल तर बाहेर जावा, बाहेर पादून परत स्ट्रीमवर या। तसं म्हणलं तरी अर्ध्या तासाची 1 तासाची स्ट्रीम करा ना। 3 4 तासाची स्ट्रीम केल्यावर काय होणार आहे? आप कहाँ थे ज्ञानी? तर यार मित्रांनो, आजसाठी फक्त इतकेच। कोणी या काकूला पादण्यावरून ट्रोल करू नका। यू आर राईट ब्रो। तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।